जेणेकरून आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्याला कुठलाही व्यत्यय येणार नाही। मध्ये जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा कृपया मी सर्वांना विनंती करते की रितसर तर याचा आपण लाभ घ्यावा सगळ्यांनी। सर्वप्रथम आपण व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा परिचय करून घेऊया, पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करूया। ज्यांच्या अविरत प्रयत्नांनी आणि अखंड मार्गदर्शनामुळे आजचा हा कार्यक्रम काणकोण नगरीमध्ये घडतो आहे असे आपले आदरणीय आमदार आणि गोवा विधानसभेचे सभापती। त्याबद्दल खरं तर मी काय सांगायचं, काणकोण मधल्या प्रत्येक व्यक्तीलाच हे माहिती आहे। मित्र, गोमंतक साहित्य सेवक मंडळ ही संस्था 15 डिसेंबर 1928 रोजी स्थापन केली आणि ते स्थापन करणारे मुद्दाम त्यांचा उल्लेख करतो, कारण ज्यांनी पोर्तुगीज आमदानीमध्ये ही संस्था स्थापन केली, मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि मराठी साहित्य या गोमंतकामध्ये टिकून राहावं यासाठी, आणि म्हणून त्यांचं मी इथं मुद्दाम स्मरण करतो। ते म्हणजे शांबाराव सरदेसाई, विठू फटू पै आंगले, काशीनाथ दामोदर नाईक, यशवंत सूर्यराव सरदेसाई उर्फ भाई देसाई, दत्तात्रय व्यंकटेश पै, बाळकृष्ण वामन सावर्डेकर, फोंडू शास्त्री करंडे यांनी ही गोमंतक साहित्य सेवक मंडळीची स्थापना केली मित्रांनो। आणि हे आपलं कार्य आपल्या सूत्रसंचालकांनी सांगितलं, पहिलं संमेलन त्यांनी मडगावला भरवलं पोर्तुगीज आमदानीमध्ये, आणि त्यावेळेला पोर्तुगीजांना वाटलं 1930 मध्ये की हे संमेलन ज्यावेळेला एवढं मोठ्या प्रमाणावर मडगावमध्ये भरवलेलं आहे त्यावेळेला आम्हाला हाकलून लावण्यासाठी काहीतरी कारस्थानं रचली जात आहे। मग पुढचं ज्यावेळेला दुसरं संमेलन त्यांनी करायचं केलं त्यावेळेला पोर्तुगीज सरकारने त्याला बंदी घातली। आज होणारं संमेलन हे नुसता उत्सव नव्हे तर इथल्या साहित्यिक, सांस्कृतिक, शैक्षणिक परंपरेचं ते प्रतीक असणार आहे। त्यातून आपली जबाबदारी वाढणार आहे। या संमेलनाच्या निमित्ताने ज्यावेळी बैठका घेण्यात आला त्यावेळी युवा युवतींचे व तरुण शिक्षकांचे जे सहकार लाभले ते अतुलनीय होते। मराठीचा डोलारा यापुढे या तरुण पिढीच्या खांद्यावर राहणार आहे व तेच या मराठी भाषेला त्यांच्या हृदयात स्थानापन्न करतील व या भाषेतील विपुल लेख संपदेतील सहभागी होतील अशी मला आशा आहे। जे पहिल्यांदाच काणकोण तालुक्यामध्ये मराठी साहित्य संमेलन आयोजन करत असताना आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्हाला पण माहीत नव्हतं की ही संस्था जवळजवळ 95 वर्षापूर्वी म्हणजे ब्रिटिशकालीन काळामध्ये सुरू झाली आणि त्या काळामध्ये अनेक कामं सुरू केली आणि त्याच संस्थेला इथं काणकोणमध्ये पोचायला म्हणजे आज 62 वर्षे लागली। ते खरं म्हणजे आपलं दुर्दैव आहे, कारण एवढ्यासाठीच म्हणतो कारण आपल्या इथल्या म्हणजे जी आपली संस्कृती आहे म्हणजे पोर्तुगीज काळामध्ये सुद्धा त्याच्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा आपल्या सगळ्या शाळा प्राथमिक शाळा मराठीमध्ये होत्या। म्हणजे सगळी वर्तमानपत्रे ही सुद्धा आपण जर कोकणी बोलत असलो तरी वाचनाची आम्हाला सगळ्यांना सवय होती मराठीतूनच, म्हणजे वर्तमानपत्रे वाचण्याची सवय आणि प्राथमिक शाळामध्ये शिकण्याची सवय जी आहे ती मराठीतूनच। मग असं असताना सुद्धा मग एखादं साहित्य संमेलन मग एखाद्या संस्थेला 95 वर्ष होतं आणि एवढी वर्ष लागणं म्हणजे हे दुर्दैवाची गोष्ट आहे। पण तरीसुद्धा आज आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज खऱ्या अर्थानं इथं 29वं साहित्य संमेलन इथं काणकोण भागामध्ये भरण्यात येत आहे। मला जरी इथं स्वागताध्यक्षाची जबाबदारी दिली, मी तसं साहित्यिक नाही आहे, म्हणजे मी एखादं पुस्तक लिहिलं, एखादी कविता लिहिली, एक कविता लिहिली होती पण त्याच्यापुढे मी गेलो नाही। पण तसं मी साहित्यिक नाही, कवी नाही, कथाकार नाही, बाकी नाही, पण एक सामाजिक कार्यकर्ता आहे। क्षेत्रात जे बाहेरचे लोक आहेत त्या लोकांनी जे आपले नॉर्थ गोवा ज्या पद्धतीने विद्रूप करून टाकला आहे आणि त्याच्यातून एक देशभरातल्या लोकांची एक मानसिकता तयार झालेली आहे। गोवा म्हणजे काय, गोवा म्हणजे काय ही एक मानसिकता तयार झाली, एक विकृती तयार झालेली आहे। म्हणजे विकृती तयार झाली म्हणजे कसं असतं की गोवा म्हणजे ख्रिश्चन स्टेट हा पहिला त्यांचा म्हणजे त्यामध्ये हिंदू राहत नाही असा एक त्यांचा माइंडसेट असतो।
आणि गोवा म्हणजे दारू पिणं, मौज मजा करणं, सगळ्यात म्हणजे ज्या काही गोष्टी करायच्या त्याच कुठं करायच्या, गोव्यात करायचं, हा माइंडसेट आहे. आणि गोवा म्हणजे काय, गोवा म्हणजे पणजी, पणजी म्हणजे गोवा म्हणजे नॉर्थ गोवा. सर सर नाही नाही सरांना येऊन त्यांनी सांगितल्यानंतर सरांनी ते लगेच आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर हे संमेलन आपण इथं घेऊ असं एका दमात त्यांनी सरांनी सांगितलं आणि त्यामुळे आपल्याला ही संधी इथे भेटते आहे. मी साहित्यिक नाही आहे, पण मी वाचक आहे. तसंच माझ्याबरोबर इथे अनेक वाचक इथे आहेत. साहित्यिक नाहीत, काही साहित्यिक आहेतच, पण जास्त वाचक इथे आहेत. का मुलं आपली जी शाळेतली आहेत ती वाचक आहेत. त्यांच्यावर आलेले शिक्षक बरेच जण वाचक आहेत. वाचक नसला तर साहित्याच्या निर्मितीला मला वाटतं उपयोग नाही म्हणत मी, पण वेटेज नाही तेवढा. साहित्य म्हणजे शेवटी काय असतं ना, डॉक्टर सोमनाथ कोमरपंत अध्यक्ष आहेत या संमेलनाचे आणि त्यांच्या संपूर्ण अभ्यासातून मांडणीतून त्यांनी कायम माणसाच्या वेगवेगळ्या व्यथा वेदना, त्याच्या आयुष्याचे विविध रंग आणि त्याचं संस्कृती उन्नयन याचा नेहमी संबंध त्यांच्या लेखनात जोडलेला आहे. आणि त्यांच्या मुलाखतीतली एक गोष्ट मला कायम आठवते की गोवा स्वतंत्र झाला त्याच्या आधी काणकोण स्वतंत्र झाला हे त्यांनी सांगितलं होतं. तर बऱ्याच अशा बारीक बारीक गोष्टी आहेत. तर असा एखादा अभ्यासक जो सतत त्याच्या संशोधनात बुडून गेलेला असतो तो अध्यक्ष म्हणून लाभलेला आहे आणि हे सगळं विद्यार्थी मित्रमैत्रिणींना बघायला मिळतंय. मडगाव येथे 1935 साली ख्यातनाम मराठी साहित्यिक वि स खांडेकर यांच्या अध्यक्षतेखाली पहिले गोमंतक मराठी साहित्य संमेलन भरलं. स्वागताध्यक्ष होते शांबाराव सूर्यराव सरदेसाई. त्या काळात मराठीच्या मुख्य प्रवाहातील नामांकित साहित्यिकाला अध्यक्षपदाचा मान दिला जात असे. गोमंतकातील प्रतिष्ठित साहित्यिकाला स्वागताध्यक्षपद बहाल केलं जात असे. मधल्या कालखंडात पोर्तुगीज सत्तेच्या वक्रदृष्टीमुळे ही संमेलनं मगाशी वस्कर यांनी सांगितल्याप्रमाणे ती विजनवासी झालेली होती. मुंबईच्या उपनगरात लोणावळा, कारवार, बेळगाव इथे ती भरवावी लागली.